आजीच्या किचन मध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण करणार आहे गव्हाच्या पिठाच्या वड्या। त्याचं मी तुम्हाला साहित्य सांगते। गव्हाचं पीठ ही 1 वाटी घेतलेली, गुळाची येतेच। गुळ 1 वाटी, अर्धा वाटी तूप, अर्ध्यापेक्षा वरती आहे, आणि बदाम आणि काजू तुकडे, वेलची। मी तूप ओतले कढईमध्ये। मी तूप ओतलेलं आहे याच्यात कढईमध्ये, आणि तूप गरम झाल्यावर पीठ टाकणार आहे गव्हाचं। कढईमध्ये मी गव्हाचं पीठ टाकते तुपामध्ये। हे छान भाजून घ्यायचं पीठ गव्हाचं। आपलं पीठ छान भाजून झालंय। तुम्हाला पीठ जर घट्ट वाटलं तर तुम्ही अजून थोडंसं तूप घालून भाजू शकता। मंद आचेवर भाजायचं पीठ छान। मी आता हे खाली उतरून घेते। ह्याच्यात आपण गूळ टाकून घेऊया। छान मिसळून घ्यायचं एकत्र। गूळ विरघळेपर्यंत हलवून घ्या। पाण्याला डालडा लावून घेऊया। गुळ विरघळून झालेला मी वेलची पावडर टाकते। मी ह्याच्यात भांड्यात काढून घेते हे पीठ भाजलेलं सगळं। मी ड्रायफ्रूट टाकते याच्यावरती, आणि हे गार झालं ना मग वड्या कापायला घेऊया आपण। आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत। तुम्ही घरी करा, खा आणि मला नक्की सांगा। व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा।